या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत टायझर। नमस्कार, आपण पाहत आहे कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह। बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपिरियन्स sheer softness of Tiger Super Soft Shirts। सासोलीतील लँड माफियांना दणका, ग्रामपंचायतचे खोटे दस्तावेज तयार केले प्रकरणी गुन्हा दाखल। वारकऱ्यांवर झालेल्या लाठी हल्ल्याच्या निषेधार्थ शिवसेनेचा निषेध मोर्चा। आणि जमिनीत गाडलेल्या ऐतिहासिक 4 तोफा काढल्या बाहेर। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपिरियन्स sheer softness of Tiger Super Soft Shirts। आता पाहूया सविस्तर बातम्या। कोकणातलं पहिलं सुसज्ज शॉपिंग सेंटर महालक्ष्मी तथास्तु गारमेंट्स अँड ॲपरल्स, लेडीज अँड मेन्स गारमेंट, वेडिंग क्लॉथ उपलब्ध। महालक्ष्मी तथास्तु गारमेंट्स अँड ॲपरल्स, आदित्य बिझनेस सेंटर, गांधी चौक, सावंतवाडी। गेली कित्येक वर्ष वेंगुर्ला बंदर या ठिकाणी जमिनीमध्ये गाडलेल्या स्थितीत असलेल्या ऐतिहासिक 4 तोफांना सह्याद्री प्रतिष्ठान हिंदुस्थान सिंधुदुर्ग विभागच्या दुर्गसेवक व रणरागिणींनी बाहेर काढून एक नवीन इतिहास रचलाय। पाहूयात। वेंगुर्ला हे शहर समुद्रकिनारी वसलेलं ऐतिहासिक शहर आहे। इसवी सन 1638 पासून डचांची वेंगुर्ला ही मुख्य व्यापारी वसाहत होती। दरम्यान 1660च्या सुमारास छत्रपती शिवाजी महाराजांनी येथे आपले सैन्य ठेवल्याचाही इतिहासात उल्लेख आढळतो। त्या काळात येथून बंगाल, सुरत याशिवाय बटेव्हिया, जपान, श्रीलंका, इराण, बसरा व तांबड्या समुद्रालगतचे प्रदेश यांच्याशी व्यापार चालत असे। 1675 मध्ये मोगलांनी या शहराची जाळपोळ केल्यानंतर 1696 मध्ये हे सावंतवाडीच्या सावंतांकडे आलं, असा या शहराचा इतिहास सांगितला जातो। दरम्यान याच वेंगुर्ला बंदर जेटीवर वेगवेगळ्या ठिकाणी जमिनीत गाडल्या गेलेल्या या ऐतिहासिक तोफांना सह्याद्री प्रतिष्ठान हिंदुस्थान या संस्थेने पुनर्जीवन देऊन इतिहासाला पुन्हा उजाळा दिला आहे। तोफा काढण्याच्या 2 दिवस व रात्री चाललेल्या या मोहिमेत सुमारे 40 दुर्गसेवकांसोबत सह्याद्रीच्या रणरागिणी सुद्धा मोलाचं योगदान दिलं। तोफा बाहेर काढल्यानंतर सर्वत्र छत्रपती शिवाजी महाराज की जयची घोषणा सर्वत्र ऐकू होती। सर्व दुर्गसेवकांनी भंडारा उधळण करत जल्लोष साजरा केला। सह्याद्री प्रतिष्ठान हिंदुस्थान ही संस्था गेली 14 वर्ष गडकिल्ले संवर्धनाचं काम करत आहे। ऐतिहासिक वास्तू जपण्यासाठीचा प्रामाणिक निस्वार्थी प्रयत्न करत आहे। वेंगुर्ला बंदरवरील तोफा काढण्याकामी महाराष्ट्र मेरिटाईम बोर्ड वेंगुर्ला, वेंगुर्ला जेटी, मच्छीमार व वेंगुर्ला ग्रामस्थ तसेच वेंगुर्ला पोलीस यांचं विशेष सहकार्य लाभल्याचं प्रतिष्ठानच्या वतीने सांगण्यात आलं। शिवरायांचा पाठीशी तलवारीच्या मुठीशी आम्ही कोलतो जीवाशी कडकोटांच्या सेवेशी। गडी मर्दांनी माघारी हटायचा नाही, नूर छातीत भरलेला तुटायचा नाही। रूपा पठाण्याचा मराठी पाण्याचा लेहून ठेचात बोल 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 बोल। भुकेची नाहीच परवा, रूप राजाचं डोळ्यात मिरवा। तान भुकेची नाहीच परवा, रूप राजाचं डोळ्यात मिरवा। ॲक्च्युली आम्हाला 3 वर्ष झाली या प्रोसेसला सुरुवात करून।
श्रमिक गोजम मुंडे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही मोहीम सुरू केली आहे। जानेवारीपासून आम्ही पत्रव्यवहार सुरू केले आहेत मेरीटाईम बोर्ड आणि पुरातत्व विभाग यांच्यासाठी। मेरीटाईम बोर्डचं वेंगुर्ला विभागाचं आम्हाला खूप सहकार्य भेटलं आहे। तसंच वेंगुर्ला ग्रामस्थ इथले स्थानिक मच्छीमार यांचं पण आम्हाला सहकार्य भेटलं। टोटल 4 तोफा होत्या, अक्षरशः दयनीय अवस्था होती त्या तोफांची। एका हॉटेलच्या गडग्यामध्ये होती, एकाला लाईटीचा पोल लावलेला होता, एक अशीच इथे डिझेलला टँक आहे त्या टँकच्या खाली अशी गाडलेली होती आणि एक अशीच पडून होती। तर ह्या 3 तोफा आम्ही बाहेर काढल्या। 4थी तोफा आता बाहेर काढतोय। त्या 3 तोफा बाहेर काढून आम्ही लोकार्पण सोहळा करणार आहोत दिवाळीच्या दरम्यान। हा पूर्णपणे सोहळा लोकवर्गणीतनं असेल, एकही पैसा कोणत्याही संस्थेकडनं नसेल किंवा सरकारकडनं नसेल, तो लोकांनी दिलेल्या निधीतून आम्ही लोकवर्गणीतून लोकार्पण सोहळा करणार आहोत। आणि ते पाठी जेटीवरच आम्ही ते आयनगाडा तोफगाडा म्हणजे ओतीव तोफगाडे बसवणार आहोत, ज्याची 3 वर्ष गॅरंटी असेल बाबा, त्या 3 वर्ष तरी ते गंजणार नाही किंवा काही होणार नाही, असे 3 वर्ष आम्ही 4 तोफगाडे इथे बसवणार आहोत। सह्याद्री प्रतिष्ठानचं मोठं यश आहे आणि या तोफा मिळणं म्हणजे एक वेंगुर्ल्यातील एक इतिहासाला पुन्हा एक उजाळी देण्याचा आहे। याबाबत काय सांगाल? सह्याद्री प्रतिष्ठानचं यश तर आहेच नक्की, पण इथे आम्हाला स्थानिक ग्रामस्थांनी जो सपोर्ट केला आहे, मेरीटाईम बोर्डच्या साहेबांनी आणि मेरीटाईम बोर्डच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी आम्हाला जो सपोर्ट केला तो आम्हाला खूप इम्पॉर्टंट आहे, कारण त्यांच्या सर्वांच्या सपोर्टशिवाय आम्ही हे एवढं काम करू शकलो नसतो। हे तुम्हाला कसं कळलं आणि ह्या केव्हाच्या तोफा आहेत, किती सालातल्या, काय सांगू शकाल? ह्याचा इतिहास प्रॉपर अजूनपर्यंत कोणालाच माहीत नाही आहे, पण आमचे सर इथे आलेले आहेत, त्यांनी आम्हाला सांगितलं की अशा तोफा आहेत, त्यांचा तुम्ही पाठपुरावा घ्या। मग त्यानुसार आम्ही पाठपुराव्याला अभ्यास करायला काळातल्या आहेत ह्या आता डचपासूनचा इथे इतिहास आहे, त्यामुळे आम्ही डचपासूनचाच इथे करतोय। त्या अगोदरचे पण असू शकतील, असं प्रॉपर असा लेखी इतिहास नाही आहे या तोफांना। इथे आम्हाला टोटल 4 तोफा सापडल्या, प्रत्येक तोफी 2 ते 2.5 टन या दरम्यान आहे। एकाची हाईट 8 फुटापर्यंत 9 फुटापर्यंत आहे। या लांब पल्ल्याच्या तोफा आहेत। आम्ही जेव्हा आलेलो तिथे स्थानिकांना विचारलं तर त्याला थोड्यांनाच माहीत होतं, कारण इथे वेंगुर्ल्यात तोफा आहेत कोणालाच माहीत नव्हतं। आम्हाला पण आम्ही बाजूच्या कुडामधलं मला पण माहीत नव्हतं। जेव्हा सर बोलले की वेंगुर्ल्यात तोफा आहेत तेव्हा आम्ही सुरुवात केली, स्थानिकांना घेतलं, मग आम्ही बघितले तर अक्षरशः अवस्था अशी दयनीय होती। आम्हालाच कसं वाटलं की आम्ही इतके वर्ष येतो आणि आम्हाला त्या तोफा माहीत नाही। कधीपासून तुम्ही ही मोहीम सुरू केली या ठिकाणी? ॲक्च्युली आम्ही पत्रव्यवहार 3 महिने झाले, पण कालपासून आम्ही 10 तारखेपासून मोहीम सुरू केली आहे आणि आज 2रा दिवस आहे। या मोहिमेत किती जणांचा सहभाग होता? या मोहिमेत आम्ही टोटल 40 जण होतो, म्हणजे पूर्ण सिंधुदुर्गातले जेवढे आहेत, देवगडपासून ते बांद्यापर्यंत सगळेजण, गोव्यातनं पण आले आहेत, मुंबईतनं पण आले आहेत, बेळगाववरनं पण आमचे काही सहकारी आले आहेत। शासनाचं सहकार्य असतं का तुम्हाला? शासनाचं एवढं सहकार्य नसतं, पण आमच्या थोडंफार डिले होतो त्यांच्या परमिशनला किंवा प्रोसेसला, त्याला डिले होतो त्यांच्यानुसार, त्यामुळे जरा शासनाच्या मदतीने हे तुम्ही तोफा काढल्यात का? त्यांची शासकीय मदत मिळते का तुम्हाला? शासकीय आर्थिक स्वरूपात मदत नसते, पण परमिशन देणं या स्वरूपात त्यांची मदत असते। कारण आजकाल ना फास्ट लाईफ आली आहे, वेस्टर्न लाईफ आली आहे, पण आपल्याला आपल्या गतजन्मातल्या काही वस्तू आहेत त्यांचं जतन व्हावं, त्यांचा अभ्यास लोकांना कळावा, या दृष्टीने आम्ही इथे पर्यटनासाठी ते डिस्प्ले करणार आहोत, आम्ही मांडणार आहोत, जेणेकरून कोणी आलं तर याचा अभ्यास करेल की या कशा होत्या, काय होतं, तोफांचं महत्त्व कळेल आजच्या पिढींना, जे आजकाल कुठेतरी कमी पडतंय इतिहासात। त्यामुळे आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल। संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्ने। आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा। 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा, शुभरत्न केंद्र, AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी। मोबाईल 09448 14 24 21। नादवडे इथं विठ्ठल रखुमाई मंदिरात आषाढी एकादशीचा उत्सव साजरा करण्यात येणार आहे। गेल्या वर्षीप्रमाणे यावर्षी देखील भव्य दिव्य असा कार्यक्रम होणार आहे। तालुक्यातील वारकऱ्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे
असं आवाहन आषाढी एकादशी उत्सव समिती यांच्या वतीनं करण्यात आलं आहे। वैभववाडी तालुक्यात गेल्या वर्षीपासून नादवडे या गावी एकादशी दिवशी पंढरपूरप्रमाणे उत्सव केला जातो। साक्षात प्रति पंढरपूरप्रमाणे हा उत्सव साजरा केला जातो। या दिवशी पंचक्रोशीतून विविध दिंड्या दाखल होतात। एकादशी दिवशी संपूर्ण गावात हरिनामाचा गजर सुरू असतो। या दिवशी गावचं वातावरण भक्तिमय झालं असतं। दिंड्या भजन कीर्तनातून पांडुरंगाच्या नामाचा जयघोष केला जातो। वारकरी भाविक मोठ्या संख्येनं पांडुरंगाच्या दर्शनासाठी गर्दी करतात। यावर्षी दरवर्षी येथील विठ्ठल रखुमाई मंदिरात उत्सव होत असे, परंतु गेल्या वर्षीपासून भव्य दिव्य पद्धतीने हा कार्यक्रम साजरा केला जातो। हजारोंच्या संख्येनं भाविक या उत्सवाला हजेरी लावतात। यावर्षी या उत्सवाचं नियोजन करण्यात आलं आहे। 29 जून रोजी हा एकादशी उत्सव साजरा केला जाणार आहे। नमस्कार। गेल्या वर्षी आपल्या नादावड्या गावी विठ्ठल रखुमाईच्या मंदिरमध्ये आषाढी एकादशीचा उत्सव साजरा झाला। त्याचप्रमाणे यावर्षीही आषाढी एकादशीचा 29 जून 2023 रोजी उत्साह साजरा करायचा आहे। तरी यावर्षी प्रति पंढरपूर प्रमाणेच इथे हा उत्सव साजरा करायचा आहे। तरी सर्वांनी या उत्सवाचा लाभ घ्यावा। कार्यक्रमाची रूपरेषा 6 ते 7 विठ्ठल रखुमाई दुग्धस्थान, वस्त्र घालणे, मंत्र, अभिषेक। सकाळी 7 ते 9 पूजा अर्चा होईल। सकाळी 9 वाजता नैवेद्य व आरती होईल। सकाळी 9:30 वाजता सर्व भाविकांना दर्शनासाठी मंदिर खुलं केलं जाईल। सकाळी 10 वाजता गावातील सर्व दिंड्या चव्हाटी मातेच्या मंदिराच्या इथे जमतील। तिथून मंदिरात अभंग गजर करून पुढे दिंडीला मार्गस्थ होतील। दुपारी 1 वाजता सर्व दिंड्यांचे श्री विठ्ठल रखुमाई मंदिरात आगमन होईल। दुपारी 2 ते 3 दर्शन, उपवास फराळ वाटप होईल। दुपारी 3 ते 5 भजनाचा कार्यक्रम होईल। सायंकाळी 5 ते 7 सुश्राव्य कीर्तनाचा कार्यक्रम होईल। सायंकाळी 7 ते 10 वाजेपर्यंत गावातील स्थानिकांचे भजनं होतील। रात्री 10 ते 10:30 वाजेपर्यंत सेज आरती करून कार्यक्रमाची सांगता होईल। सर्व भाविकांना गावात नादवड्या गावातील आजूबाजूच्या सर्व गावातील सर्वांना विनंती असेल सर्वांना की या उत्सवाचा सर्वांनी लाभ घ्यावा आणि या उत्सवाची दिशा वाढवावी। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल। उज्ज्वल भवितव्य आपल्या मुलामुलींचं सर्वाधिक योगदान नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलचं होय। आदर्श एज्युकेशन सोसायटीचं नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवे उच्च शिक्षित अनुभवी स्टाफ, 10वीचा 100% रिझल्ट, डिजिटल शिक्षण प्रणाली, सुसज्ज लायब्ररी आणि लॅबोरेटरी, स्पर्धा परीक्षा, मार्गदर्शन, कला क्रीडा, सांस्कृतिक क्षेत्रासाठी प्रोत्साहन आणि व्यक्तिमत्व विकास यासह अनेक सुविधा। प्री प्रायमरी ते 10वी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा। सावंतवाडी एसटी डेपोची अवस्था व प्रवाशांचे होणारे हाल पाहून राष्ट्रवादीच्या अर्चना घारेंनी संताप व्यक्त करत डेपो मॅनेजरला खडेबोल सुनावले आहेत। सर्वत्र घाणीचं साम्राज्य असून हिरकणी कक्षाची अवस्था दुर्दैवी आहे। सरकार फक्त जाहिरातीसाठी एसटीचा वापर करत आहे। प्रवाशांच्या हिताचं त्यांना पडलेलं नाही। येत्या 8 दिवसात परिस्थिती न सुधारल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा घारेंनी दिलाय। आज आम्ही पंढरपूरला ज्या एसटी सोडणार आहेत त्या ज्यादा एसटी सोडाव्यात। एक वारकऱ्यांसाठी व्यवस्थापन कक्ष उभं करावं आणि जर समजा गावामध्ये एखादा मोठा गट असेल तर तिथे बस तुम्ही पुरवावी, अशा मागण्या घेऊन आम्ही इथे आलेलो होतो। पण इथे पाऊल ठेवल्या इतके खड्डे, रस्ता, घाण, साम्राज्य एवढं सगळं दिसलं ना, आरोग्याच्या दृष्टीने हानिकारक असा गोष्टी आम्हाला दिसल्या। तिथे आम्ही तिथून सुरुवात केली। जिथे डिझेल भरतात तिथे सगळं पाणी आहे, तिथे कोणालाही शॉक लागू शकतो, तिथे कोणतेही शेड नाही आहे। तिथे जे कंट्रोल बोर्डला जे लिहिणारे असतात त्यांच्या शेडमध्ये लिकेज आहे। आपल्या कोकणातला पाऊस हा खूप मोठ्या प्रमाणात पडत असतो, पण तिथे कोणतीही त्यांच्यासाठी सोय केलेली दिसत नाही ना, शेड ना काहीच। कडेने असं पूर्ण आम्ही पेरीफेरीला फिरून आलो तर तिथे सगळं घाणीचं साम्राज्य आहे। नगरपालिकेकडनं कचरा उचलला जात नाहीये। आता का उचलला जात नाही त्याचा आम्ही समाचार तिथे जाऊन घेणारच आहोत। त्याच्यानंतर खड्डे बघितले तर एंट्री केल्या मोठे खड्डे, भरपूर पाणी साचलेलं आहे।
म्हणजे जे आपले गावागावातले मुलं मुली, आमच्या महिला, आमचे पुरुष, युवक हे जे सगळे प्रवास करत असतात त्यांना आरोग्याच्या दृष्टीने कोणतीही काळजी शासनाने घेतलेली दिसत नाहीये. फक्त हिरकणी कक्ष बंद आहे, नुसतं उभं केलंय, कडी घातली, कुलूप घातलंय, बाकी काहीच नाहीये. आणि ज्या शासनाच्या गाड्यांचा उपयोग जाहिराती करण्यासाठी लावले जातो, आम्ही हे देतो, शासन आपल्याला, आम्ही आरोग्याच्या काळजी घेतो, हे सगळं तिथे बोर्ड लावलेले आहेत. आपण बघतो की प्रत्येक बसवर शासनाचे सगळ्यांचे फोटो लावलेले असतात, स्वतःच्या जाहिराती केलेल्या असतात आणि या लोकांच्या पैशांमधून स्वतःच्या जाहिराती करतात, पण लोकांसाठी कोणतीही सुविधा उपलब्ध करून देत नाही, ना आरोग्याच्या ना कोणत्याही सोयी सुविधा. मग बसचे तिकीट निम्म करून काय उपयोग आहे? इथे महिलांना जर स्वच्छ आरोग्य हे काहीच मिळत नाही तर तुम्ही काय करताय? हे आम्ही सगळ्या नागरिकांच्या वतीने बोलते, कारण आता आम्ही इथे काही नागरिकांशी चर्चा केली, मुलींची चर्चा केली, तर लांब लांब केसरीवरनं वगैरे मुली इथे जात आहेत, कॉलेजमधनं जातात येतात. त्यामुळे आम्हाला पण हे स्वच्छ हवंय, आम्हाला पण वाटतं की छान हवंय, कारण 10-15 वर्षापूर्वी जे सावंतवाडीचं बस स्थानक होतं ते आता नाही आहे, त्याचा मेंटेनन्स नाही, काहीच नाही. त्यामुळे आमची सगळ्यांची राष्ट्रवादी परिवाराची आमची सगळ्यांची मागणी आहे की हे 8 दिवसात याच्यावर ॲक्शन घेतली पाहिजे. नाही झालं तर आम्ही नागरिकांबरोबर, सर्वसामान्य नागरिक आमच्याबरोबर यायला तयार आहेत, कॉलेजच्या मुली आमच्याबरोबर यायला तयार आहेत, वृद्ध सगळे आम्हाला सपोर्ट, सगळे म्हणाले आम्ही तुमच्याबरोबर येतो, तर आम्ही त्या आंदोलनात बसणार असा आमचा इशारा आहे. आता राज्य चालवत आहेत, जे इथले लोकप्रतिनिधी आहेत ते जबाबदार आहेत. आमचे कंडक्टर असतील, बस ड्रायव्हर असतील, इथले कंट्रोलर असतील, ते त्यांच्या परीने जे दिलंय त्याच्यात काम करण्याचा प्रयत्न करतायत, पण त्यांना जर सुविधा नाही पुरवल्या तर काय करणार? ते आपलं काम त्यांचं चालू आहे, त्यांना दोष देण्यात अर्थ नाही. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. कोकणातलं पहिलं सुसज्ज शॉपिंग सेंटर महालक्ष्मी तथास्तु गारमेंट्स अँड ऍपरल्स, लेडीज अँड मेन्स गारमेंट, वेडिंग क्लॉथ उपलब्ध. महालक्ष्मी तथास्तु गारमेंट्स अँड ऍपरल्स, आदित्य बिझनेस सेंटर, गांधी चौक, सावंतवाडी. मासेमारी बंदी कालावधीच्या दुसऱ्या आठवड्यात समुद्र बराच खवळलाय, त्यामुळे एरवी समुद्रात सापडणारे मासे आता सुरक्षित अधिवासासाठी मध्ये शिरू लागले आहेत. त्यामुळे मच्छीमारांनी आपला मोर्चा आता खाडीकडे वळवलाय. मालवण तालुक्यातील देवबाग, तारकर्ली आणि तळाशील तर वेंगुर्ले तालुक्यातील सागरतीर्थ, शिरोडा, मोचेमाड, आरवली या भागातील खाडीपात्रामध्ये पारंपरिक शिंडी आणि गिलेट पद्धतीच्या मासेमारीने वेग धरलाय. पाहूयात. बिपरजॉय वादळाच्या पार्श्वभूमीवरती समुद्र बऱ्यापैकी खवळला आहे, त्यामुळे खाड्यांमध्ये मासेमारीस पोषक वातावरण तयार झालं आहे. त्याचा फायदा घेण्यासाठी तारकर्ली, देवबाग, तळाशील खाडीकिनारी मच्छीमार नौकांची लगबग दिसू लागली आहे. पारंपरिक शिंडीच्या सहाय्याने मासेमारी करणाऱ्या पांगी मच्छीमारांनी पोलेशाव आणि डोंगळी पकडण्यासाठी आपली कौशल्यपूर्ण मेहनत सुरू केली आहे. इथे पकडलेले मासे स्थानिक मच्छी मार्केटमध्ये हे विक्रेते विकून आपला उदरनिर्वाह करतात. बस संडे आजकाल संडेला टाइमपास घेता महिन्याने एकदम आता तामोशी म्हणता रेड स्नॅपर. आता अर्धवर राहिलं. अरे खूप असतात गावता केन्ना केन्ना गाव ना. हा अरे ऑफकोर्स शेतका गावतात आणि शेवटे होतो. शेवटे कोलार जमलं ना आणि घुबरा गावतो जमला ना घुबरा, आणि त्याच्यात ते आम्ही पकडून आम्ही ते मासे ऐकलेला या करतो, एकूणच्यासाठी या करतो आम्हाला. हीच मासेमारी पावसाळ्यात, आणखी काय नाही भेटत. 2-2.5 महिने धंदा चालतो. माशाचे दर म्हणजे तू का आता 1-2 काळुंदरा गेली तर ते 150-200 रुपये जाते. शेवट्याचे ते शेवटे असतात ना मोठे पोलार, त्याची काय 200. अजून काय तितके इतके मासे नाही भेटत. तिचे तांबोशी एक गावली तर भेटते, म्हणजे गावली तर त्याची काही ह्या नाही भेटत. म्हणजे काय रामचंद्र सारंग, पांडुरंग सारंग. मच्छीमारी म्हणजे अजून पाऊस चालू झाले नाही, पाहिजे तसा पडत नाही पाऊस, आणि नदीला अजून पाणी पण आलेलं नाही. जेव्हा पाणी येते तेव्हा मासा चांगला दिसतो, पण अजून तसा मासा भेटत नाही. हां खाडी समुद्रातली बंद झाली ना,
सध्या समुद्रात मासा पण भेटत नाही, त्यामुळे खाडीतल्या माशाला सध्या रेट आहे, त्यामुळे सर्वजण खाडीतच मासे बघतात सध्या. काय तामोशी, शेवटे, बांदोशी, काळुंदरा असे मासे भेटतात. आम्ही लोकल मार्केटला, नाहीतर गोव्यात पण जातात. थोडं चांगले चांगले मोठे मासे भेटतात ते गोव्यात जातात. दर आता चणा वगैरे भेटला तर 600 रुपये किलो, तामोशी भेटली तर 400 रुपये किलो. आणि थोडे मासे आहेत ते साईजप्रमाणे रेट असतात त्यांचे. हो, पूर्ण पाऊस संपेपर्यंत म्हणजे समुद्रातले मासे चालू होईपर्यंत, समुद्रातल्या होड्या चालू होईपर्यंत चालू असतात खाडीतले मासे. जे ठराविक आहेत ते कायम खाडीतच करतात, बाकी सगळे समुद्रात. राजस्थानी आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं युट्यूब चॅनल. उज्ज्वल भवितव्य आपल्या मुलामुलींचं सर्वाधिक योगदान नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलचं होय. आदर्श एज्युकेशन सोसायटीचं नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवे, उच्च शिक्षित अनुभवी स्टाफ, 10वीचा 100% रिझल्ट, डिजिटल शिक्षण प्रणाली, सुसज्ज लायब्ररी आणि लॅबोरेटरी, स्पर्धा परीक्षा, मार्गदर्शन, कला क्रीडा, सांस्कृतिक क्षेत्रासाठी प्रोत्साहन आणि व्यक्तिमत्व विकास यासह अनेक सुविधा. प्री प्रायमरी ते 10वी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. वारकरी लाठीचार्ज प्रकरणी कणकवलीत ठाकरे गटाची शिवसेना आक्रमक झाली असून त्यांनी तहसील कार्यालयावरती मोर्चा काढलाय. पाहूयात. या शिंदे सरकारचं करायचं काय? या शिंदे सरकारचं करायचं काय? खरं तर उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली या महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीनं जे काय अन्याय अत्याचार जनतेवर सुरू आहेत, नुसतंच काल जो आळंदीच्या वारकऱ्यांवर जो लाठीचार्ज झाला, या ठिकाणी म्हणजे जे हिंदुत्वाच्या नावानं मतं मागतायत, पण ज्या ठिकाणी वारकऱ्यांनासुद्धा त्या ठिकाणी त्यांच्यावर अत्याचार करायला हे पाठीपुढे पाहत नाही, अशा प्रकारचं निर्दयी सरकार हे महाराष्ट्रावर या ठिकाणी आलेलं आहे. आणि याचा निषेध करण्याच्याकरता शिवसेनेच्या वतीनं वैभवजींच्या नेतृत्वाखाली आम्ही या ठिकाणी सगळे शिवसैनिक मोठ्या संख्येनं जमलेले आहोत. खरं तर ही सुरुवात आहे. गेल्या वर्षभरामध्ये ज्या पद्धतीनं प्रत्येक वर्गाला, प्रत्येक घटकाला ज्या पद्धतीनं या सरकारने त्रास दिलेला आहे, आणि म्हणून आज महागाई असेल, बेरोजगारी असेल, त्याच्यानंतर गॅस सिलेंडरचे दरवाढ असतील, या सगळ्याला त्या ठिकाणी जनता कंटाळलेली आहे. आणि म्हणून जितका निषेध करता येईल तेवढा थोडा आहे. आणि म्हणून प्रत्येक गोष्टीची भूमिका ही वैभव नाईकांच्या नेतृत्वाखाली आम्ही स्वीकारलेली आहे. आणि हा प्रयत्न आम्ही जनतेमध्ये त्या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न अशा प्रकारच्या मोर्चाच्या माध्यमातून आहे. खरं तर हा सगळ्या वारकरी संप्रदायाचा अपमान, या महाराष्ट्रातल्या वारकरी संप्रदायाचा अपमान या सरकारनं त्या ठिकाणी केलेला आहे. आणि म्हणून कुठलाही घटक हा या राज्यामध्ये त्या ठिकाणी सुरक्षित नाही. जो त्या ठिकाणी आपली भूमिका घेऊन त्या ठिकाणी येईल त्यावेळी त्याच्यावर निर्दयपणे अन्याय अत्याचार करण्याचं काम या सरकारने केलं. आणि म्हणून जेवढा निषेध करता येईल तेवढा निषेध आम्ही या ठिकाणी करतोय. आणि म्हणून या ह्याच्यातनं कुठेतरी समाजाचं प्रबोधन होईल. जी चुकीची माणसं सत्तेवर त्या ठिकाणी बसलेली आहेत, या लोकांना सत्तेवरनं खाली खेचण्याचं काम या जनतेने करावं, अशा प्रकारचं आवाहन या निमित्तानं आम्ही करतो. आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आज आळंदीमध्ये काल जो वारकऱ्यांवरती जो पोलिसांकरवी जो लाठी हल्ला झाला आहे त्याचा निषेध करण्यासाठी आज शिवसेना पक्षाच्या वतीने आज त्याचा निषेध करण्यासाठी आज आम्ही तहसीलदारांजवळ या ठिकाणी निषेधासाठी आलेलो आहोत. आज निश्चितच 1 वर्ष आता उद्या ह्या शिंदे फडणवीस सरकारला होईल, खोके सरकारला होईल. आज या शेतकऱ्यांच्या बाबतीवरती अन्याय करण्याचं धोरण त्यांचं चालू आहे. आणि महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये मला वाटतं वारकऱ्यांवर कधीही असा लाठी हल्ला झालेला नव्हता. तो लाठी हल्ला आज या ठिकाणी शिंदे फडणवीस सरकारने केलेला आहे. म्हणजे इकडे हिंदुत्वाच्या नावाने दुसऱ्यावरती आरोप करायचे, पण हिंदुत्वाचं सरकार म्हणून आज या ठिकाणी वारकऱ्यांवरती जो हल्ला केलेला आहे, निश्चितच आज ह्या असलेल्या
माऊलीच्या भक्तांना सुद्धा आज या महाराष्ट्रामध्ये जगण्याचा अधिकार राहिलेला नाही किंवा त्यांना ज्या पद्धतीने लाठी हल्ला होतो आहे त्याचा निषेध करण्यासाठी आज सन्माननीय आमदार वैभवजी नाईक यांच्या नेतृत्वाखाली आज सर्व असलेले शिवसैनिक एकत्र आले आहेत. आज या ठिकाणी तहसीलदारांना निवेदन देतील आणि भविष्यात या संदर्भात ज्यांनी लाठी हल्ला केलेला आहे त्यांच्यावरती जर कोणत्याही प्रकारची ठोस कारवाई झाली नाही तर भविष्यात याहीपेक्षा शिवसेनेकडनं जन आंदोलन उभं केलं जाईल. आषाढी वारीला परंपरा शेकडो वर्षाची आहे आणि महाराष्ट्रातले हजारो लोक वेगवेगळ्या पंथातले वेगवेगळ्या जातीचे धर्माचे हे आषाढी वारीच्या निमित्ताने येतात आणि त्यामध्ये वारकऱ्यांचा मोठा समूह या महाराष्ट्रामध्ये आहे आणि क्षुल्लक गोष्टीवरून वारकऱ्यांवर लाठीमार करण्याचं काम शिंदे फडणवीस सरकारने काल केलेलं आहे आणि निश्चितपणे याचा निषेध करण्यासाठी आज आम्ही शिवसेनेमध्ये संदेश पारकर आणि सतीश चव्हाणांच्या नेतृत्वाखाली आम्ही एकत्र जमलेलो आहोत. आम्ही तहसीलदारांना एक प्राथमिक स्वरूपात या ठिकाणी निवेदन देणार आहोत आणि याचा निषेध या ठिकाणी आम्ही करत आहोत आणि उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या नेतृत्वाखाली संपूर्ण महाराष्ट्रभर अशा गोष्टीचा निषेध या ठिकाणी करतो. खरं तर करोनाच्या कालावधीमध्ये ह्या यात्रा सुरू राहिल्या पाहिजेत म्हणून उद्धवजींनी सुद्धा जे काम केलं होतं कुठल्याही वारकऱ्यांना त्रास न होता या ठिकाणी काम केलं होतं आणि याविरुद्धात जे हिंदुत्वाच्या विचाराचं सरकार म्हणून सांगतात त्यांनी हिंदुत्वाच्या याच्यावर या ठिकाणी लाठीमार केला हे खरोखर निषेधाचं गोष्ट या ठिकाणी आहे आणि म्हणून आज आम्ही या ठिकाणी हे आंदोलन या ठिकाणी करत आहोत. एवढंच नाही तर संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यात आणि महाराष्ट्रात सुद्धा हे आंदोलन तीव्र स्वरूपात या ठिकाणी आम्ही करणार आहोत. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. अपघातासारख्या कोणत्याही इमर्जन्सीसाठी आता प्रवासाची रिस्क घेण्याची गरज नाही, कारण आता कणकवलीत सर्व अत्याधुनिक सुविधांनी सुसज्ज आहे डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम. अत्याधुनिक ट्रॉमा केअर, अत्याधुनिक ॲम्ब्युलन्स, ट्रॉमा केअर सर्जन, न्यूरोसर्जन उपलब्ध, रक्तपेढीची सुविधा, 20 किलोमीटर परिसरात ॲम्ब्युलन्सची मोफत सुविधा. डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम 24/7 इमर्जन्सी सर्व्हिस. मोबाईल 9852 108 108 आणि 8803 108 108. नमस्कार, कोकणचं महा चॅनल कोकण 7 लाईव्ह आणि गोवनर्ता लाईव्हमध्ये आपलं दर्शकांचं स्वागत आहे. आज एक महत्त्वाची घटना समोर आलेली आहे. दोडामार्ग तालुक्यात गेले काही महिने सासोली येथील जमीन प्रकरणी जो मोठ्या प्रमाणात या ठिकाणी हल्लोखोळ माजलेला होता. सासोलीतील जमिनी धनधान्यांनी बळकावल्यास स्थानिक जे सहहिस्सेदार शेतकरी आहेत त्यांच्या परवानग्या घेतल्या नाहीत आणि त्या ठिकाणी अवैधरित्या बांधकाम होतं, अशा प्रकारचे अनेक आरोप होत होते. मात्र आज एक मोठा धक्कादायक प्रकार समोर आला आहे आणि ग्रामपंचायतचे खोटे दस्तावेज एका तेथील मोठ्या प्रमाणात जमिनी खरेदी जे केलेले आहेत सलज जैन या संशयित व्यक्तीविरोधात ग्रामपंचायतचे विद्यमान ग्रामपंचायतचे सरपंच आहेत बळीराम शेट्ये यांनी दोडामार्ग पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दाखल केलेली आहे आणि त्यानुसार दोडामार्ग पोलिसांनी बनावट कागदपत्र तहसीलदार कार्यालयात अकृषिक परवाना मिळवताना सादर केल्याच्या संपूर्ण एकूणच आरोपाखाली सलज जैन, जे पूर्ण नाव त्यांचं माहीत नाही, मात्र यांच्यावर फसवणुकीसह अनेक प्रकारचे गुन्हे दाखल केलेले आहेत. ग्रामपंचायतने आक्रमक त्या ठिकाणी भूमिका घेतली आणि जे विद्यमान सरपंच आहेत बळीराम शेट्ये यांनी त्या ठिकाणी दोडामार्ग पोलिसांमध्ये फिर्याद दाखल केलेली आहे. खरं तर हा विषय जो आहे तो गेला 2 महिने या ठिकाणी दोडामार्ग तालुक्यात वादातीत ठरलेला होता. या ठिकाणी काही जे शेतकरी आहेत, काही जे जमीन मालक आहेत यांनी आपल्या जमिनी जे सलज जैन आहेत त्यांना विक्री केलेल्या आहेत. मात्र या विक्री केलेल्या जमिनींचं कुठेही धडेवाटप झालेलं, त्या सामायिक जमिनी होत्या अशा प्रकारचं जे उपोषणात बसलेले ग्रामस्थ आहेत, तेथील जमीन मालक आहेत त्यांचं म्हणणं आहे. आणि अशा प्रकारचं धडेवाटप झालेलं नसताना या जमिनी कशा काय विक्री होतात, त्याचे नकाशा झालेले नाहीत, नेमकी जमीन कुठची विक्री गेली, या सगळ्या गोष्टींवर उपोषणकर्त्यांनी आक्षेप घेतलेले होते. आणि हे आक्षेप सुरू असताना सुद्धा त्या ठिकाणी जमीन विक्रीचे जे प्रकार आहेत, काही ठिकाणी बांधकाम किंवा त्याची डेव्हलपमेंट ह्या सगळ्या गोष्टी सुरू होत्या. कारण तिथले विकासक जे आहेत सुरेश सलज जैन यांनी अकृषिक परवाना मिळवलेला आहे. मात्र हा अकृषिक परवाना जो आहे तो बांधकामाचा नाही असं महसूल अधिकाऱ्यांनी स्पष्ट केलेलं आहे. फक्त जे शासनाचं नवीन धोरण आहे त्यानुसार नॉमिनल अकृषिक परवाना दिला जातो, तो अकृषिक परवाना त्या ठिकाणी त्यांना दिलेला आहे. बांधकाम करण्याचा जो परवाना आहे तो नगररचना विभाग आणि सगळ्या शासकीय प्रोसिजरप्रमाणे पूर्वीप्रमाणे घ्यावा लागणार आहे, अशा प्रकारची गफलत होते. मात्र हा जो अकृषिक परवाना सलज जैन यांनी मिळवलेला आहे तो मिळवित असताना ग्रामपंचायतचे जे आवश्यक
कागदपत्र असतात, त्याच्यामध्ये पत्र होतं, दाखला होता, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ते जे या ठिकाणी महसूलला पुरवलेलं आहे ते बनावट आहे अशा प्रकारचा आरोप उपोषणकर्त्यांनी केलेला होता. माहितीच्या अधिकारामध्ये हे कागदपत्र मिळवलेले होते आणि यानुसार पोलिसांनी सुद्धा ग्रामपंचायतला पत्र दिलं होतं की आपण आपल्या स्तरावर याबाबत उचित निर्णय घ्यावा. आणि हा जो निर्णय आहे तो अनेक वेळा उपोषण झाल्यानंतर ग्रामपंचायतने घेतलेला आहे. सासोलीचे जे सरपंच आहेत बळीराम कृष्णा शेट्टी यांनी आज दोडामार्ग पोलीस ठाण्यामध्ये रितसर फिर्याद दाखल केली आणि या फिर्यादीनुसार सलज जैन, ज्यांचं पूर्ण नाव माहीत नाही, या व्यक्तींवर दोडामार्ग पोलिसांनी 420 अनेक गुन्हे दाखल केलेले आहेत आणि एकूणच ही तपास यंत्रणा जी आहे ती आता सुरू झालेली आहे. त्यामुळे नेमकं सासोलीतलं प्रकरण काय आहे, वस्तुस्थिती काय आहे हे पाहणे औत्सुक्याचं ठरणार आहे. मात्र जी उपोषणकर्त्यांची, मनोज गवस आणि सगळ्या मंडळींची मागणी होती ती आज या ठिकाणी पूर्ण होताना दिसते. एकूणच दोडामार्ग तालुक्यातील जमिनी खरेदी विक्री जे व्यवहार आहेत ते अनेक ठिकाणी वादातीत या ठिकाणी असल्याचे आपल्याला पाहायला मिळतं. खरं तर ज्यावेळी दोडामार्गच्या सीमेवर गोवा विमानतळ या ठिकाणी आंतरराष्ट्रीय विमानतळ सुरू झालं, लगतचं गोवा राज्य आहे आणि अशा जमिनींवर दिल्लीसारख्या बड्या ज्या कंपन्या आहेत, बड्या हस्ती आहेत, त्या सगळ्यांच्या या ठिकाणी दोडामार्गकडे नजरा वळल्या आहेत आणि अशातनं ज्या जमीन खरेदी विक्रीची प्रकरणं घडत आहेत. दोडामार्गमध्ये बऱ्याच सामायिक जमिनी आहेत, अजूनही या जमिनींची कुठेही नकाशे किंवा धडेवाटप झालेलं नाही. अशावेळी या जमिनीची मोठ्या प्रमाणात खरेदी विक्री होते आणि त्यातून हे वाद निर्माण होतात. आणि आज जे प्रकरण समोर आलंय ते मोठं प्रकरण आहे आणि या प्रकरणामध्ये थेट ग्रामपंचायतचे जे दस्तावेज आहेत ते बनावट केल्याचं या ठिकाणी प्रथमदर्शनी आरोप होत आहेत. याची सत्यता पडताळली जाणार आहेत. नेमका विषय काय आहे या सगळ्या गोष्टी कालांतराने पुढे येतीलच. पण ग्रामपंचायत सध्या जी आहे त्या ग्रामपंचायतीने मात्र आक्रमक पवित्रा घेतलेल्या आहेत. जे दस्तावेज सलज जैन यांनी जोडलेले आहेत अकृषिक परवाना मिळवताना ते दस्तावेज ग्रामपंचायतचे नाही, जावक क्रमांक नाही दिलेलं सलज जैन यांनी रितसर आपल्याकडे ग्रामपंचायतकडे दाखल्यासाठी किंवा ठरावासाठी मागणी सुद्धा केली नाही. अशा प्रकारचे ज्या गोष्टी आहेत त्या बळीराम शेट्टी यांनी पोलिसांकडे जी तक्रार दाखल केलेली आहे त्याच्यामध्ये नमूद केलेले आहेत. खरं तर ही जी सनद मिळवलेली आहे आणि ज्यावेळी हा दाखला घेतलेला आहे त्यावेळी शेट्टी हे सरपंच पदावर नव्हते, तर पूर्वीच्या सरपंचांच्या स्वाक्षरीचं जे पत्र आहे किंवा जो ठराव आहे तो जोडण्यात आलेला आहे. त्यामुळे एकूणच सगळ्या जर या घडामोडींवर आपण पाहिलं तर नेमकी वस्तुस्थिती काय आहे हे पाहणं मोठं औत्सुक्याचं ठरणार आहे. मात्र दोडामार्गमध्ये लँड माफियांना हा मोठा फटका म्हणावा लागेल, कारण थेट आज पोलीस स्टेशनमध्ये तक्रार झालेली आहे. अकृषिक परवाना मिळवणं, डेव्हलपमेंट करणे आणि त्याची विक्री करून बक्कळ पैसे मिळवणे अशा प्रकारच्या या गोष्टी घडतात. मात्र यामध्ये वस्तुस्थिती काय आहे ही वस्तुस्थिती पोलिसांच्या सखोल चौकशीनंतरच स्पष्ट होणार आहे. मात्र सध्या तरी लँड माफियांना मोठा फटका बसला आहे असंच म्हणावं लागेल. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. हेडलाईनचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स. सासोलीतील लँड माफियांना दणका, ग्रामपंचायतचे खोटे दस्तावेज तयार केले प्रकरणी गुन्हा दाखल. वारकऱ्यांवर झालेल्या लाठी हल्ल्याच्या निषेधार्थ शिवसेनेचा निषेध मोर्चा. आणि जमिनीत गाडलेल्या ऐतिहासिक 4 तोफा काढल्या बाहेर. हेडलाईनचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पाहत राहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज. कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.